पावसाळ्यामध्ये सर्दी होतेच. चूक की बरोबर? पार्शली बरोबर. पिवळा आणि हिरवा शेंबूड सर्दी म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन, खरं की खोटं? खरं. फक्त नाकातून पाणी येणं म्हणजे सर्दी झालेली आहे? खोटं. कारण सर्दीमध्ये नाकातनं पाणी येतं, पण फार रेअरली मेंदूच्या साईडला एक CSF नावाचं फ्लुइड आहे जे बफर सारखं काम करतं. ओके. नाक आणि मेंदू ह्याच्यातलं हाड जर का थिन झालं, काही भोग पडलं, तर नाकातलं पाणी CSF नाकामधनं येऊ शकतं. सो ती सर्दी नसते. ओव्हर द काउंटर नेझल स्प्रेज मिळतात, हम्म. तर ते सतत वापरणं सेफ आहे? ते सेफ बिलकुल नाहीये. 5 दिवसापेक्षा जास्त नाही. हो. त्याची सवय लागू शकते. थंड हवेमुळे सर्दी होतेच. चूक. सर्दी झाली की दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, डेअरी खाऊ नये. ॲब्सोल्युटली चूक. एखाद्याला जर सतत खोकला येत असेल हम्म. तर त्याला TB किंवा दम्याच्या जवळपास काहीतरी सिरियस झालेलं आहे. बरोबर. सतत ह्या शब्दाचं आपण डेफिनेशन करू. 3 weeks to 3 months. सो 3 महिन्यापेक्षा जास्त खोकला येत असेल तर मग क्रॉनिक डिसीज लाईक अस्थमा म्हणजे दमा, TB अशी लक्षणं, म्हणजे असे रोग तुला डेफिनेटली नाही येत ना हे बघायला तुला इन्व्हेस्टिगेट करावंच लागणार आहे. वातावरण बदललं की लगेच सर्दी होणं नॉर्मल आहे? चूक. परत तेच व्हासोमोटर रायनायटिस. वातावरण बदललं की सडन चेंज ऑफ टेम्परेचर झालं की आपलं नाक स्टफी होतं. सो त्याला परत सर्दी म्हणू नका. त्याला व्हासोमोटर रायनायटिस हा शब्द आहे, पण हे काही गोळ्या न घेता हे बरं पण होऊ शकतं. रोज सकाळी उठून जर गरम पाणी प्यायलं तर ते घशासाठी, नाकासाठी उत्तम असतं. बरोबर. सर्दी ही वाईटच असते? चुकलंय. कारण सर्दी ही चांगली आहे. सर्दी हे प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे. तुला सर्दी नाही झाली तर लंग इन्फेक्शन्स, लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन होऊ शकतात. सो सर्दी इज अ प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम, ती चांगली आहे.